मुळगावचे फामाद पेटयेचे जात्रेक आयतारा मध्यान सुरुवात जाली। देवीन देवळांतल्यान रातच्या 1.5 वरांचेर तिची भयण केळबाई देवीचे जात्रेक वचपाक प्रस्थान केले। हो भव्य दिव्य सुवाळो पळोवपाक गोंयभरच्यान भाविकांनी गर्दी केल्ली। वजन घे म्हणजे माते आज दाडाचे तुझे एकमते गणित कर म्हणजे माते आज डायमंड हिता घे म्हणजे माते आज तळेकराचे तुझे एकमते गणित कर म्हणजे माते आज जान जाणी 7 जाणी 8व्या घेतो बाग वजना घे म्हणजे माते आज मायेचो पूर्ण सटी देवता मारिंगण म्हणजे माते। गोवा 365 खाती महेश गोवेकार, श्वेता गांवकर आणि शिवानी सांगेलकार।